हे वेलकम बॅक टू माय चॅनल फ्रेंड्स. कसे आहात सर्वजण? आय होप तुम्ही सर्वजण चांगलेच असाल. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे एक रेसिपी ज्याचं नाव आहे सोया चिली. आणि ही चिली आहे जी मी डीप फ्राय करणार नाही आहे, त्यामुळे तुम्ही ह्याला हेल्दी सुद्धा म्हणू शकता. आणि सोया यूज करतोय त्यामुळे ही हेल्दी चिली तुम्ही म्हणू शकता. चला तर ह्या रेसिपीसाठी कोणत्या कोणत्या गोष्टी लागणार आहे, काय काय साहित्य लागणार आहे ते मी तुम्हाला दाखवते आणि मी कशा पद्धतीने बनवते ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करेन. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर सोया चिली मी आज बनवते आहे. तर त्यासाठी इथे मी पहिल्यांदा सोयाबीन जे आहेत ते गरम पाण्यामध्ये बॉईल करून घेतले आहेत आणि आता ते थंड झाले आहेत. तर मी त्यामधलं जे पाणी आहे ते सगळं घालवून टाकणार आहे. अशा पद्धतीने सगळं पाणी आपल्याला घालवून ते ड्राय करायचे आहेत. तर हे साहित्य आहे जे आपल्याला सोया चिली बनवण्यासाठी लागणार आहे. तर इथे मी कोबी, शिमला मिरची आणि कांदा चिरून घेतला आहे. त्यानंतर मी इथे सॉसमध्ये घेतला आहे डार्क सोया सॉस, रेड चिली सॉस. त्यानंतर इथे मी कोटिंगसाठी मैदा यूज करते आणि इथे मी कॉर्नफ्लॉवरची स्लरी बनवून घेतली आहे. आपले सोया आहेत आणि आलं, लसूण आणि मिरची इथे मी चिरून घेतलेली आहे. तर ही जी सोया चिली आहे ती मी डीप फ्राय करणार नाही आहे, त्यामुळे मी इथे जे सोयाबीन आहे ते शॅलो फ्राय करून घेणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा थोडंसं कोटिंग यावं म्हणून मी सोया जे आहेत ते थोडेसे मैद्यामध्ये घोळवून घेते. तर कढईमध्ये मी मोठे 2 चमचे तेल घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये मी आता जे सोया आहेत ते शॅलो फ्राय करून घेणार आहे. तर हे जे सोया आहेत ते थोडेसे ब्राउनिश रेडिश झाले की आपल्याला ते काढून नंतर आपल्याला चिली बनवण्याची जी प्रोसेस आहे ती करायची आहे. तर तुम्ही बघू शकताय हे सोया आता कसे दिसत आहेत आणि आता तुम्ही बघू शकताय थोडेसे ब्राऊन झालेले आहेत. आता मी हे बाहेर काढून घेते. तर चिलीसाठी जो सॉस लागतो तो आता आपण बनवून घेतो आहे. तर त्यासाठी इथे मी फोडणीला आलं, लसूण आणि मिरची आहे ती फोडणीला टाकते आहे. त्यानंतर मी एक व्हेजिटेबल्स टाकणार आहे कारण आपल्याला जास्त कुक करायचं नाही आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा मी जे कॅप्सिकम आहे आणि जो कांदा आहे तो थोडासा भाजून घेणार आहे. हाय फ्लेमवर आपल्याला 2-3 मिनटं हा भाजायचा आहे आणि त्याच्यानंतर मी याच्यामध्ये कोबी टाकणार आहे कारण कोबी लगेच शिजतो म्हणून मी नंतर टाकते. थोडीशी इथे मी मिरी पावडर ॲड करते. तर व्हेजिटेबल्स आता कुक झालेले आहेत. आता जो डार्क सोया सॉस आणि रेड चिली सॉस आहे आणि टोमॅटो केचप ते मी सगळं आता ह्याच्यामध्ये ॲड केलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेणार आणि थोडंसं पाणी ॲड करते. तर जेवढी आपल्याला ग्रेव्ही हवी आहे त्यानुसार आपण ह्याच्यामध्ये जी स्लरी बनवली आहे कॉर्नफ्लॉवरची ती ॲड करणार. तर मी जी ग्रेव्ही आहे ती जास्त बनवणार नाही आहे, चिली ड्राय बनवणार आहे, त्यामुळे मी 2च चमचे स्लरी यूज केली आहे. ग्रेव्हीला एक बॉईल आल्यानंतर जे सोया आहेत ते मी ह्याच्यामध्ये ॲड करणार. तर सोया आणि जो सॉस आहे तो एकत्र करायचा आहे आणि त्यानंतर थोडंसं 1-2 मिनटं गॅसवर परतवायचं आहे आणि त्यानंतर गरमागरम आणि विदाऊट डीप फ्राय अशी सोया चिली रेडी आहे. तर तुम्ही सोयाची अशी डिश ट्राय केली नसाल तर नक्की घरी ट्राय करा, तुम्हाला सोया नक्की आवडेल. आय होप मी ही शेअर केलेली व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडली असेल. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.